नमस्कार. रेसिपी टाईम विथ जान्हवीमध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. उन्हाळा आला की त्यासोबतच घरोघरी आगमन होतं फळांच्या राजाचं आणि थोड्याच दिवसांसाठी आलेला हा पाहुणा थेट आपल्या स्वयंपाकघरात मुक्काम करतो. अशाच आपल्या या लाडक्या आंब्यापासून पुडिंग कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. मँगो पुडिंगसाठी लागणारं साहित्य: आंब्याचा रस 1.5 कप, दूध 1.5 कप, साखर 1/4 कप, कॉर्नफ्लॉवर 1/3 कप आणि अर्ध लिंबू. इथे आंबा तुम्ही कोणत्याही प्रकारचा घेतला तरीही चालेल, फक्त तो गोड असला पाहिजे. मिक्सर जारमध्ये आंब्याचा रस घेतलाय, त्यामध्ये घातली आहे साखर आणि 1.5 कप दूध होतं त्यापैकी 1 कप दूध त्यामध्ये घालून घेतलंय आणि अर्धा कप दूध बाजूला ठेवलं आहे. आता हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. थोडक्यात याचा मस्तपैकी मँगो मिल्कशेक तयार करून घ्यायचा आहे. आपला दाट मिल्कशेक तयार आहे. एका जाडबुडाच्या भांड्यामध्ये मी तो काढून घेते. गॅस ऑन केलेला आहे आणि मीडियम फ्लेमवर आता हा मिल्कशेक आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटं झालेली आहेत आणि मिश्रणाचा रंग हलकासा चेंज झालेला आहे. त्यातली साखर पूर्णपणे विरघळलेली असल्यामुळे पहिल्यापेक्षा हे मिश्रण पातळ वाटतं, पण जसजसं आपण शिजवत जातो तसतसं ते दाट व्हायला सुरुवात होते. अजून 5 मिनिटांनंतर म्हणजे टोटल 10 मिनिटांनंतर मिश्रण दाट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचा रंगसुद्धा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे एका बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलंय आणि मगाशी जे अर्धा कप दूध आपण बाजूला ठेवलं होतं ते त्यात घालून घेतलं आहे. आता चमच्याने ढवळून ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्यातल्या सगळ्या गुठळ्या नाहीशा होईपर्यंत ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आपली कॉर्नफ्लॉवर आणि दुधाची स्लरी तयार आहे. त्याची कन्सिस्टन्सी दुधासारखी असली पाहिजे. आता ही स्लरी आपण आपल्या आंब्याच्या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत आणि एका हाताने सतत ढवळत राहायचं आहे. स्लरी घालून झाल्यानंतर मिश्रण थोडंसं जोरजोराने ढवळायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. अगदी 2-3 मिनिटातच मिश्रण व्यवस्थित दाट होतं. इथे तुम्ही बघू शकता मिश्रण दाट झालेलं आहे. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालून घेऊया. लिंबाचा रस घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी आणि लिंबाचा रस यामुळे या मिश्रणाला छान तकाकी आलेली आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, रिबिन कन्सिस्टन्सी आहे. थोडक्यात सांगायचं तर मधासारखी कन्सिस्टन्सी आहे. आपलं हे मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण रूम टेम्परेचरला येईपर्यंत ते बाजूला ठेवणार आहे. मिश्रण गार होईपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी कपकेकचे मोल्ड घेतलेत. तुम्ही असा एखादा केकचा मोल्ड किंवा घरातला एखादा डबा घेतलात तरीही चालेल. त्याला तेलाचा हात लावून घ्यायचा. रूम टेम्परेचरला आलेलं मिश्रण आता मी या कपकेकच्या मोल्डमध्ये भरून घेते. मी तो मोठा डबा वापरणार नाही आहे. तुम्हाला जर अशा छोट्या छोट्या आकाराची पुडिंग्स तयार करायची असतील आणि तुमच्याकडे हा कपकेकचा मोल्ड नसेल तर घरामध्ये आपल्याकडे वाट्या असतात, त्या वाट्या वापरल्या तरीही चालेल. आता हे सगळे मोल्ड भरून झालेले आहेत. त्यानंतर 2-3 वेळा त्याला असं हलकंसं टॅप करायचं आहे, म्हणजे त्यातले एअर बबल्स निघून जातात. माझं थोडंसं मिश्रण उरलं होतं ते मी एका वाटीमध्ये घालून घेतलं. आता 4 ते 5 तासांसाठी हे आपण फ्रीजला सेट करायला ठेवूया. हे फ्रीझरमध्ये ठेवायचं नाही आहे. 4 तासानंतर मोल्ड बाहेर काढलेले आहेत. आपलं पुडिंग अगदी व्यवस्थित सेट झालेलं आहे. याच्यामध्ये आपण जिलेटिन, आर्टिफिशियल कलर, आर्टिफिशियल इसेन्स या कशाचाही वापर केलेला नाही आहे.
आता आपण ही सगळी पुडिंग्स डिमोल्ड करून घेऊया. एका ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये मोल्ड उपडा घालायचा. आपण मोल्डला तेलाचा हात लावलेला असल्यामुळे पुडिंग अगदी सहजरित्या बाहेर येतं. आपली डिलिशियस यमी मँगो पुडिंग्स तयार आहेत. एका सर्विंग प्लेटमध्ये मी ती आता काढून घेते. आता झूम करून मी तुम्हाला ह्याचं टेक्स्चर दाखवते. मार्केटमध्ये जेली मिळते ना, अगदी तसंच ह्याला टेक्स्चर आलेलं आहे. परफेक्ट शेकी आणि सॉफ्ट टेक्स्चरचं आपलं पुडिंग तयार झालेलं आहे. लहान मुलं तर आवडीने खातातच, पण मोठ्या व्यक्तींनासुद्धा हे अगदी आवडतं. तुम्ही हे घरी नक्की ट्राय करून बघा. आणि अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा स्वादिष्ट, व्हा संतुष्ट.